हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवत आहोत काकडीची कोशिंबीर। इथं मी काकडी आहे ती मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे। ही अर्धा किलो काकडी आहे। इथे मी पावशर दही घेतलेला आहे, थोडासा शेंगदाण्याचं कूट, पावशर टोमॅटो, पावशर कांदे आणि थोडीशी कोथिंबीर। फोडणीसाठी आपण घेतलेला आहे इथं कढीपत्ता आणि हिरवी मिरची फोडणीला वापरणार आहे आणि थोडीशी जिरी मोहरी। आता आपण सगळ्यात मी इथे कढई तापत ठेवलेली आहे। आता सगळ्यात आधी आपण इथे काकडीच्या कोशिंबीर मध्ये सगळे जिन्नस टाकून घेऊया। टोमॅटो, कांदे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा टोमॅटो तुम्हाला जितकं आवडतं तितकं घेऊ शकता। तुम्ही ही कोशिंबीर पुलाव, बिर्याणी कशा सोबतही एन्जॉय करू शकता, किंवा तुम्हाला आणखीन ह्याच्यामध्ये जर डाळिंबाचे दाणे वगैरेही टाकायचे असतील तर तेही खूप छान लागतात। नक्की टाका, छान टेस्ट येते त्याने। हे पाहता मी इथे सगळं टोमॅटो, कांदे आणि काकडी मिक्स केलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये दही ऍड करूया। हे पावशर दही आहे। दही टाकलेलं आहे आपण। आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। मीठ टाकलेलं आहे मी। आता हे एकदा मिक्स करून घेऊया आपण छानपैकी कोशिंबीर। कोशिंबीरीला जे पाणी सुटतं त्याच्यासाठी आपण इथं दाण्याचं कूट टाकणार आहोत। दाण्याच्या कुटामुळे घट्टपणा येतो कोशिंबीरीला, टेस्टही चांगली येते। तर मी 4 चमचे टाकलेला आहे। आता हा देखील आपण मिक्स करून घेणार आहोत। ह्याच्यामुळे कोशिंबीरीला जास्त पाणी सुटत नाही आणि सुटलं तरी हा कूट जो आहे तो खेचून घेतो पाणी आणि टेस्ट पण खूप छान लागते ह्याची। हे पहा, आता तुम्हाला असं वाटेल की ह्याच्यात दही कमी पडले, पण थोड्या वेळाने ह्याला खूप पाणी सुटेल। चला आता आपण फोडणी देऊया। इथे मी कढई तापत ठेवलेली आहे। हे पहा, बघू शकता। त्याच्यात आपण 1 चमचा जिरी मोहरी टाकणार आहोत। हे पहा, एक चिमूट हिंग, जिरी मोहरी तडतडू द्यायची छानपैकी। हे पहा, तडतडलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची टाकणार आहोत। जर तुम्हाला हिरवी मिरची नसेल आवडत तर तुम्ही कोशिंबीर मध्ये लाल मिरची पावडर पण टाकू शकता। हे पहा, आता फोडणी छानपैकी झालेली आहे तयार। आता आपण ती या कोशिंबीरीवरती ओतणार आहोत। थोडीशी कोशिंबीर घेऊन फोडणी आपण काढून घेणार आहोत। आता आपण पटकन ही फोडणी मिक्स करणार आहोत। हे पहा, आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। आपली कोशिंबीर आता तयार आहे। हे पहा, आपली छान छान टेस्टी अशी